नमस्ते. आता 9 वाजले सकाळचे. पप्पू आता मच्छी आणायला जातोय. आता बघूया कुठे मच्छी जेटीवर जातोय काय राजवड्या खाली जातोय. पहिलं तर मी जेटीला जाणार आहे, कारण फिश तिकडे सर्व टाईपचे असतात, सर्व विकणारे तिकडे येतात. पण कालवे आणि जर मुळे हवे असतील ना तर राजवड्यात आपल्याला फिक्स मिळतात, तिकडे फिक्स असतातच, कधी कधी जेटीमध्ये नसतात. तर आता आपण जाऊया. 9 वाजले आहेत आणि आता आपला 10 साडेदहाला एक चेक इन आहे, परत 1:30ला एक चेक इन आहे. म्हणजे सिल्वर आणि खालचं एकत्र आहे आणि गोल्ड एकत्र आहे तिन्ही. म्हणजे आणि गोल्डचे ड्रायव्हर पण येतात, म्हणजे 4ही रूम आपले बुक आहे. आता तू बोलत नको बसू, पटकन जाऊन ये. आता कानाला खरं लावतं, आता घेऊलाच नको आता सरगेत. काय नाही, बरं छान दिले पण तुम्ही. अरे घेऊन जाऊ तू 100ला वाटा. आज एकटे झालात आज एकटे झालात. माझी 40 आहे. 250 आहे. कसे ते कसे वापस. तर इथे बघा आपण एवढे सर्व फिश घेऊन आलो आज पिशव्या बघा. 1 2 3 4 5 6 7. आपण 7 घेऊन आलो. काजल किती थाली आज? आज फिश 4, चिकन 2. आणि रात्री फिश किती आहे? 2 नाही 4. हा 5 आहेत. 5 आहे. 5 फिश 4 फिश म्हणजे दिवसभरात टोटल 9 फिश थाली आहेत. हो. आणि त्याच्यामध्ये चिकन सुद्धा. आता काय काय आणलंय ते सर्व आता आपण काढून बघूया इकडे. ये काजल. चला काढा एक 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 एक. आणि इकडे पण तयारी चालू आहे जेवणाची. पहिला व्हेज जेवण आहे. हा पहिला व्हेज जेवण बनणार आहे, त्याच्यानंतर शेवटला नॉनव्हेज बनणार. नॉनव्हेज. आणि आजची थाली पण तुम्ही बघाल ना, तुम्हाला एक सांगायचं, जसे थाल्या वाढतील ना तसं मला व्हरायटी द्यायला सोपं पडतं. बरोबर ना. जर थाली कमी असतील तर व्हरायटी देणं कठीण होतं. आता एक सांगतो, गोल्डवाल्यांनी विचारलं की आम्हाला एक फिश थाली मिळेल का. आपल्या रूलच्या प्रमाणे आपण नाही म्हणतो, पण जर पाठी सुद्धा फिश खाणारे आहेत तर त्यांना आम्ही एक थाली देऊ शकतो. म्हणजे मोठे ग्रुप्स आले ना बघा, गोल्डवाल्याने एक फिश थाली नाही देणार म्हणजे बघू बोललो. मग सिल्वरमध्ये पण फिश थाली खातातच आहे, खाली पण फिश थाली खातातच आहे ना, तर गोल्डवाल्याला पण बोललो तुम्हाला एक फिश थाली मिळेल. म्हणजे असं ग्रुप्समध्ये आपण देऊ शकतो सर्वांना. तर आज कोणकोणते मासे आणलेत बघा. तुम्ही आहेत का बघ मोठे मोठे मासे कोणते. हा ते पण कालवी आणलेत. आणि आज रिक्वेस्ट केली होती की सुरमई कालवी द्या आम्हाला. ठीक आहे. तर बघ कोणकोणते मासे. आणि मेन आपण एक गोष्टीची गॅरंटी देऊ शकतो ना, आपले सर्व ताजे मासे असतात, फ्रेश आणलेले असतात ना. बघा आजची बुकिंग आणि आजच मासे आणतो आम्ही. हा फक्त मला हे सोलायला जरा टाइम नाही मिळाला. हे सोलत बसलो असतो तर खूप वेळ गेला असता तिकडे. तर हे बाकीचे सर्व साफ करून आणलेत बघ. हा आणि या जट्टीमध्ये सर्व मी किलोच्या भावावर घेतले. बांगडे सुद्धा किलोला घेतले आणि कोळंबी सुद्धा किलोला घेतली. ठीक आहे. हे बघ हे सर्व किलो आहेत. 1 किलो, हे पण 1 किलो, हे पण आपले 1 किलो, हे पण आपले 1 किलोमध्ये घेतलेले सुरमई पीसेस ना. आणि किलोमध्ये परवडतात, पण जट्टीला सकाळी जायला लागतं. आणि इकडे बघ हे पण आणलंय. आज फिश खाणाऱ्यांना प्लॅटर मिळणार आहे. प्लॅटर. हा मला एक रिक्वेस्ट केली होती की आपल्याला प्लॅटर मिळेल का. प्लॅटर समजतं का सर्व मिक्स. पण आपल्या थालीमध्ये ऑलरेडी प्लॅटर सारखंच असतं है ना. 3 तरी फिश असतात. आता इकडे बघा 1 2 3 4 5 प्रकार तर झालेत. नाही तिकडे चिकन आहे. हे नाही 6 प्रकार झाले. 1 2 3 4 5 6 आणि चिकन 7वा प्रकार. गुगो चपाती. दुसरे कुठे आहेत. इकडे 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 बसली चपाती. इकडे व्हेज मध्ये कोणती भाजी आपली. फ्लावरची. पहिलं व्हेज सर्व बनवून घेत आहे ना. आणि बघा लाल माटाची भाजी ही झालेली आहे. ओके. आणि आज आपल्याकडे भाकरी पण बनणार आहे आणि कोंबडी वडे पण बनणार आहे, कारण चिकन थाली आहे ना. कोंबडी वडे पण भाकरी पण. आणि इथे बघा आपलं हे मॅरिनेट करायला ठेवलं आहे. इथे आपलं चिकन आहे ना आणि त्याच्या खाली मासे. ओके. सुरमई बांगडा आणि कालवणासाठी. ओके. आणि आता परत कालवी पण बनणार आहे ना. कालवी आपल्या कुठे आहेत. हां धुवा. इथे चालू आहे काम. आणि साफ होता ते बघ. बारीक आहेत ना ते. बारीक बारीक आहेत ना ते.
बघा आता फिश घेऊन आलो आणि आता पटकन आपल्याला आपले गेस्ट रत्नागिरी रेल्वे स्टेशनला आले, त्यांना पिकअप करायला आपल्याला जायचं. ती आता गेस्ट येणार आहे. टोटल 7 जण आहेत. तर कारमध्ये 4 बसतील आणि रिक्षामध्ये 3 बसतील. आता तुम्ही बोलाल तू तर गेस्टला घ्यायला आला होता, गेस्टला घेतलं, पिकअप केलं रेल्वे स्टेशनपासून. 4 जण माझ्या गाडीत बसले, 3 जण रिक्षात बसली. त्यांना वरती सिल्वर रूम आहे त्यांचा, त्यांना दाखवलं. सिल्वर आणि ग्राउंड फ्लोर आहे. आता मी बघा काय घेऊन चाललो आहे, ज्वारी घेतली. आता दळायला टाकायची, कारण ज्वारीची भाकरी जास्त खातात ना, ज्वारीची, तांदळाची, नाचणीची, सर्व काय आपल्याकडे मिळतं. आता जरा दळायला टाकतो. आणि दहीसुद्धा संपलं आपल्या घरी. आता तुम्ही विचाराल की कुठे आलात, तर आता बघा दही लोकल कोणत्या दुकानात नाही. तर शेवटी मला आपला जो रेग्युलर आहे आपल्या घरापासून जे 1.5-2 किलोमीटर अंतरावर आहे ते म्हणजे आपलं डीमार्ट. ते बघा दिसलं, इकडे आणून ठेवलेले आहेत. आणि दळणाचं दुकान पण दुपारचं बंद आहे. तर नंतर देऊया आपण. आता काय काय सामान आणतं ते तुम्हाला आता दाखवतो मी. तर इथे बघ आपली परत शॉपिंग झाली आहे. आणि आता काय शॉपिंग केली, लहान मुलांसाठी स्पेशल शॉपिंग केली आहे मी इकडे. काय केली ते आता तुम्हाला घरी जाऊनच दाखवू सर्व. तर डीमार्टमधली आपली शॉपिंग झाली. आणि स्पेशली मी आता आपल्या घरी नोटीस केलं की गेस्ट आपला जो होमस्टे आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे लहान मुलं खूप येतात. आणि त्यांना पण एन्जॉयमेंटसाठी आपण अजून खेळणी ॲड केली आहे. ते कोणकोणती खेळणी ते तुम्हाला आता मम्मीसोबतच मी तुम्हाला सर्व दाखवेल. आता गोल्डमध्ये शकील आपला 2.5 वाजता होईल. हा, ठीक आहे. आणि ते तो आता गेला कुठे होता एवढा उन्हात, लहान बोलून मुलांना पण नाही surprise. गेला. लहान मुलांना सरप्राईज. आता तू बस आणि काय काय आणलं ते दाखव. आता इथे भाकरी बनते ना. वा वा, काय सुगंध आलाय. बरोबर डीमार्ट पर्यंत आला आम्हाला सुगंध. इकडे काय बनते, कोळंबीचं फक्त पीस. आणि बाकी सर्व काय प्रोसेस झाला आतापर्यंत, काय काय पीस झालं. सगळं झालंय, फक्त फ्राय राहिलंय. आता फ्राय करायला घेतोय. भाकरी होते खाली, बाकी भात वगैरे सगळं झालं. आणि चिकन चिकन पण झालं. चिकन दाखव मला. हो चिकन पण झालं. चिकन फ्राय राहिला असेल, फिश फ्राय राहिली असेल ना. फ्राय वस्तू राहिले ते आता करायला घेतो. हे काढलं आहे ना. वा वा वा, छान छान. आणि इथे आपली भाकरी बनते. आणि काजल जरा ते मी काय काय आणलं ते चेक कर बघ, सर्व व्यवस्थित आहे का बघ. काय जास्त तर नाही आणलं ना. हां ती खेळणी आणायला गेलेलं. बघ ना, बसून बघ तिकडे, बस जा तिकडे. काय काय बघ, तुला कोणती खेळणी आवडते ते बघ. काय आणलंय ते, फ्रोझन किचन सेट. हां आता बघ मी काय काय आणलं ते एक दाखवा बघ. हा काय आहे, हे गॅस बी सेट ना सर्व. हे डॉक्टर विक्टरचं सेट असतं ना ते आणलं. हे परत काय आलं माहिती आहे काय, लास्ट टाइम ना भांडणं करत होती ना, एकाला नको दुसऱ्याला नको. तर सिल्वरवाले घेऊ शकतात, गोल्डनवाले हे घेऊ शकतात. काय हे झालं. त्यासोबतच हे मॅग्नेटिक आहे काहीतरी. आणि इकडे व्हेजिटेबल्स, भाज्या, चॉपिंगचं आहे का हा पण? नाही फक्त खेळायचं भाज्या. आयडेंटिफाय करू शकतो. आणि इकडे ते क्यूब्स. तर हे बघा किती आमच्याकडे आता तुम्ही बघू शकता किती खेळणी अजून ॲड झाली, बरोबर ना. आणि इथे काय आणलं मी ते दही, हां बघा दही आणलं असं. अर्धावाले 1 आणि एकवाला 1, अर्धावाले 4, एकवाला 1. 4 पनीर, चिकन मसाला आपला. आणि हे आपलं माहिती आहे ना, एक होता तो जुना झाला होता ना जरा, 1 महिना झाला आपल्याला आणून तरी पण. तर ते अजून हां तरी पुसायला आणलं. आणि इथे ते डांबर गोळे आणले जरा असे, कसं बेसिनमध्ये टाकून ठेवलं ना की वास नाही येणार ना. तर परत बघा ही नो प्लॅन्ड शॉपिंग होती. ही माझ्यातर्फे सर्व. आता हे वरती जाऊन मी त्यांना देतो सर्वांना.
किती खुशी होती. मुलं पण छोटी छोटी आली. हा 3-4 मुलं आली ना सर्व खेळायला. आणि हे तुला आता पियाला आणलंय मी. चला झालं असे शॉपिंग. हे भरून ठेवा काय. ऑलरेडी आपल्या वरती किती खेळल्या होत्या ना. एक्स्ट्रा अजून हे सर्व ॲड झालं. म्हणजे मुलं जायचं नावच नाही काढणार. तिथे काय करताय तुम्ही. मच्छी फ्राय. किती फ्राय होते आणि इकडे आपले कोंबडी वडे ना. हो त्या पुऱ्या आहेत या. कोंबडी वडेला मध्ये गोल नाही केला काय. तेच मी तिला सांगितलं एक गोल कर किंवा आमच्यात करत नाही मला नाही कर आता नाही करा कारण नाही ते पुऱ्या होणार त्या. हा पुरी दिसतात पुरी दिसतात ते. तेच म्हणून बोलले तिला फिश Fish, बांगडा आणि इथे आपली भाकर भाकर. भाकर आहे का भाकरी आहे. भाकऱ्या. हां त्यासोबतच मम्मी हे जे ऑर्डर आणले ना मी ते दाखव काय आहे यातलं. हे कार्ड एक आहे का 2 आहे त्यात बघ जरा. काय आहे सांग. हे 2 आहेत का 3 आहेत का 1 आहे. 3 आहेत ना. 3 आहेत ना. हे काय माहिती काय आता वरती आपली AC रूम आहे ना. आज आपली बुकिंग AC गोल्डन रूमची आहे ना. तर दरवाजे खाली फट असते ना ते ह्याच्याने भरली जाईल. आता हे वरती लावून आलो मी. ठीक आहे. हे बघ काजल एसीने हवा खाली नाही गेली पाहिजे ना खाली. हे बघ त्याचं माहिती आहे का दरवाजाच्या खाली लावायचं. मला सुरीत आहे आणि एक्स्ट्रा असेल तर कापायला लागेल ना. सुरीत आहे. तिथे बघा हे डोरच्या खाली लावायला आणलं किती मोठं आहे. आपल्या तिथं डोर करायला डोरच्या आता तुम्ही माझे बोटं जातात आहे बघा. पूर्ण हात बोटं जातात आहे माझी बघा. एवढा गॅप आहे आपला. स्लाईड होतोय. डोर दिसतोय स्लाईड होतोय आणि आता हवा जाणार नाही कारण हे बघा हे दिसतंय. आता हे एक्स्ट्रा आहे ते आपल्याला कापायला लागेल बघा एवढं. म्हणून मी वरती सुरी आणि कैचीसुद्धा आणलेली आहे. देखून असं कापून घेऊया आपण. तर इकडे बघा आपली थाली रेडी आहे. त्याच्यामध्ये सेम थाली आहे. 4 थाली आज आपल्याकडे बनले आहेत. त्याच्यामध्ये आपण सुरमईची पीस, बांगडा पीस, इकडे कालवा दिलेला आहे, आपलं सोलकढी, भाकरी, भात आणि सॅलड. ओके तर हे जाऊ दे वरती. एक झालं ना हे. हो तिकडे बघा आपली 4 सुरमई थाली वरती गेली. म्हणजे या सुरमई, काळवी, बांगडा असं आपण दिलेलं आहे. 3 दिले आहेत ना. हां सोलकढी बाकी सर्व तर आहेच आपलं. आणि आता आपण चिकन थाली सर्व करतो. आता 2 अजून चिकन थाली जाणार आहे. 2 थाली रेडी करायला घ्या. त्याच्यामध्ये आपलं चिकन फ्राय आहे, कोंबडी वडे आहेत. लो करूया बाकी ते फ्राय बघायचा. तिकडे आता मी चिकन वाढतोय बघा एकदम भरून भरून. हो एवढा एकच आहे. दुसऱ्याच्या टाक नाही तो चालू नाही करायचा. हे बघा वाटी 4 एकाच्या वाटी. आणि यांना कढी पण जाणार. एक हे दे अजून आहे खाली. तर इकडे बघा आपली चिकन थाली पण रेडी झाली आहे. कोंबडी वडे, भात, चिकन फ्राय, आपलं सारवाला चिकन, सोलकढी, सॅलड, भात आणि इकडे ऑमलेटसुद्धा बनतो आहे. आणि कढी पिवळी एक ठेवायचे. ही थालीसुद्धा रेडी झाली ना. बघा आपण चिकन बघा किती मस्त भरलेलं आहे बघा है ना. मस्त भरली खाली एकदम. चला तर इकडे बघा आपले 6 थाली गेली. 4 सुरमई, 2 चिकन बरोबर. आणि आता 4 भाकऱ्या एक्स्ट्रा हव्यात. 1 2 3. हां त्यासोबत आपलं ऑमलेट बनलं का. तर इकडे बघा आपले ऑमलेट 2 चिकनचे 2 ऑमलेट बनतात आहे थालीतले. हे आपले कॉम्प्लिमेंटरी असतात. आणि इकडे आपल्या एक्स्ट्रामध्ये 4 भाकऱ्या 3 जारी आहेत ना. 4था हे वरती जाऊ दे पहिले एक. आपल्या दुपारचा लंच एवढा थांबला नाही. आता गोल्डनवाले येतील ना तर त्यांचं 2 व्हेज आहे आणि 3 चिकन आहे. म्हणजे हे 6 थाली तर गेलेच. अजून 5 थाली 11. दुपारच्या 11 थाली टोटल आणि रात्रीचे पण 11 थाली टोटल.
ठीक आहे. मग आता बघा हा दुसरा बॅच आमच्या भाकरीचा चालू झालाय. म्हणजे आता येणारे त्यांना मळून ठेवणार आहे, गरम गरम देणार आहे. आणि 3 चिकन आहे तर 3 अंडी लागणार आहे, कारण 3 ऑमलेट असणार आहे. आणि कोंबडी वडे पण आपल्याला बनवायला लागणार नाही, अजून आले नाहीत. आल्यावरती सर्व बनवायचं आहे. म्हणजे हे सर्व तसंच राहणार आहे. आल्यावरती परत हे बघा नवीन बनणार चिकन पण बघा आल्यावरती सर्व फ्राय होणार आहे.